आ आई. येस. ब बदक. क कणीदार. ख खमंग. ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. येणाऱ्या 2024 लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाविजय मिळावा असं साकडं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आंगणेवाडीतील भराडी देवीला घातलं. तुमच्या जिल्ह्याचा आपण जेवढा प्रचार करणार आहोत, आपण तोंडाने जेवढं चांगलं सांगणार आहोत, त्याच्यातूनच आपल्याकडे पर्यटनाच्या संधी प्राप्त होतात. तुमच्यापैकी बरेच जण शहरामध्ये राहतात. मुंबई आणि या सगळ्या आर्थिकदृष्ट्या जिल्हा राजधानी म्हटलं जातं अशा जिल्ह्यामध्ये राहतात. तर आपण आपल्याकडच्या असणाऱ्या परिसरामध्ये असं सांगायला सुरुवात करायला हवी की कोकणातला असणारा आमचा निसर्ग किती छान आहे. मुळात तो आहे, पण त्याची आपल्याला तोंड भरून कौतुक करायला शिकलं पाहिजे. जेव्हा आपण हे सर्व करायला सुरू करू ना, तर आपोआप या सगळ्या गोष्टीचा नक्कीच पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मोठा फायदा हा आपल्या जिल्ह्याला होईल. यात काही शंका नाही. आपण या सगळ्या विषयामध्ये नक्की त्या दिशेने पावलं उचला, यात काही शंका नाही. पुन्हा एकदा भराडी याकडे एवढंच प्रार्थना करूया की येणारी 2024 जो महाविजय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना अपेक्षित आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.